नमस्कार मंडळी. तर आजचा व्हिडिओ हा मराठीत असणार आहे आणि हा व्हिडिओ असणार आहे केसांबद्दल, कुरळ्या केसांबद्दल. आणि मी तुम्हाला एकदम अशी बेसिक माहिती देणार आहे की जर तुमचे कुरळे केस असतील तर त्यांची काळजी कशी घ्यायची. आणि मी थोडी ओव्हर ॲक्टिंग केली आहे व्हिडिओमध्ये, पण प्लीज इग्नोर करा, कारण जेव्हा पण मी मराठीमध्ये व्हिडिओ बनवते तेव्हा अशी एक्स्ट्रा एनर्जी येते, कारण जास्त कम्फर्टेबल वाटतं. आणि हा व्हिडिओ मोस्टली त्यांच्यासाठी आहे ज्यांनी कधीच त्यांचे कर्ली केस बघितले नाही आहेत, म्हणजे जे विंचरत आली आहे केस लहानपणीपासून. एकदमच असं बेसिक इन्फॉर्मेशन मी देणार आहे. जर तुम्ही ऑलरेडी कर्ली कर्ल मेथड किंवा कर्ली हेअर रुटीन फॉलो करत आहात तर ही माहिती तुम्हाला एकदमच अशी बालवाडीसारखी वाटेल, पण हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांना काहीच आयडिया नाही आहे कर्ली केसांबद्दल. तर हा तुमच्यासाठी आहे. त्यामुळे आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर कुरळ्या केसांची काळजी कशी घ्यायची याच्या आधी तुमचे केस कुरळे आहेत की नाही हे समजणं खूप महत्त्वाचं आहे, कारण खूप लोकांना माहीतच नसतं की त्यांचे केस कुरळे आहेत. त्यांना जस्ट वाटतं त्यांचे केस असे फ्रिझी आहेत आणि असे भालू दिसतात विंचरल्यावर आणि त्यांचे स्ट्रेट आहेत. आणि सगळे सॅलॉनचे लोक त्यांना सांगतात स्मूथनिंग करा, स्ट्रेटनिंग करा, केराटिन करा, आणि त्यांना जस्ट वाटतं की माझेच केस असे खराब आहेत आणि मला स्ट्रेटनिंग करायची गरज आहे, लाईक परमनंट स्ट्रेटनिंग. याचा अर्थ असा नाही की तुमचे केस खराब आहेत, तुमचे केस कर्ली आहेत. जस्ट तुम्ही ड्राय ब्रश करता तेव्हा ते कर्ल पॅटर्न तुमचा ब्रेक होतो आणि त्याच्यामुळे तुमचे केस फ्रिझी दिसतात. जेव्हा तुमचे केस फ्रिझी असतात त्याचा अर्थ तुमचे केस कुरळे आहेत. फ्रिझी इज इक्वल टू कर्ली, ठीक आहे. त्यामुळे प्लीज हे समजणं बंद करा की तुमचे केस स्ट्रेट आणि फ्रिझी आहेत. आणि जास्त करून भारतीयांमध्ये कर्ली केसांचं प्रमाण जास्त आहे. मी खूप लोकांचे बघते असे फ्रिझी टेक्स्चर्ड हे. जेव्हा पण तुम्हाला असं टेक्स्चर दिसतं ना, टेक्स्चर म्हणजे असं एकदम सिल्की केस नसणे याचा अर्थ टेक्स्चर. थोडंसं असं जाणवतं ना फ्रिझी, त्याचा अर्थ तुमचे केस कर्लीज आहे. आणि त्या सॅलॉनवाल्या लोकांचं नका ऐकू, कारण खूप सारे लोक मी ऑब्झर्व केले आहेत त्यांना जे सरळ केसांबद्दल माहिती असते त्यांनी त्याचं शिक्षण घेतलेलं असतं आणि कुरळ्या केसांबद्दल त्यांना जास्त नॉलेज नसते आणि म्हणून ते असं सांगतात. आणि त्यांना ऑफकोर्स त्यांच्या सर्व्हिसेस पण विकायच्या असतात, त्यामुळे प्लीज त्यांचं नका ऐकू. असे खूप कमी लोक आहेत, खूप कमी सॅलॉन्समध्ये त्यांना ॲक्च्युली माहिती आहे कर्ली केसांची काळजी कशी घ्यायची. तर अशाच सॅलॉनला ट्रस्ट करा. असं कोणत्या पण रँडम सॅलॉन त्यांचं नका ऐकू की तुम्हाला केस स्ट्रेट करायची गरज आहे, ठीक आहे. आणि हा आता व्हिडिओ बघत असताना जर तुम्हाला रिअलाइज होत आहे की अच्छा तुमचे केस पण कर्ली असू शकतात, तेव्हा बघा की तुमचे केस ओले असताना कसे दिसतात. थोडे वेवी दिसतात, थोडे कर्ली दिसतात की एकदमच स्ट्रेट दिसतात. त्याने एवढा फरक पडत नाही. पण जर तुमचे केस ओले असतील आणि कर्ली दिसत असतील तर 100% तुमचे केस कर्लीच आहे. अशी खूप लोकांचं मी ऐकते की माझे केस ओले असताना कर्ली दिसतात पण सुकल्यावर फ्रिझी दिसतात आणि स्ट्रेट दिसतात. असं नसतं. तुम्हाला जस्ट तुमच्या कर्ली केसांची काळजी कशी घ्यायची आणि स्टाईल कशी करायची हे फक्त जाणून घ्यायचं आहे, ओके. आता जर तुम्हाला समजलंच असेल की तुमचे केस कर्ली आहे, आता कर्ली केसांमध्ये पण पुष्कळ प्रकार असतात, ठीक आहे. 1, 2, 3, 4 4 प्रकार असतात. 1 म्हणजे एकदम स्ट्रेट, 2 म्हणजे वेवी, 3 म्हणजे कर्ली आणि 4 म्हणजे कॉइली, ते आफ्रिकन लोकांचे असतात ना तसे. आणि या नंबरमध्ये पण ABC असे प्रकार असतात. जर तुमचे केस 2 मध्ये मोडत असतील म्हणजे तुमच्या केसांमध्ये वेव्स असतील, त्याच्यात पण ABC प्रकार मोडतात. A म्हणजे थोडेसे वेव, B म्हणजे जरा जास्त वेव, C म्हणजे मला जास्तच वेव. परत 3 मध्ये पण तसेच प्रकार असतात, 3A, 3B, 3C, ठीक आहे. त्यामुळे सगळ्यांचे केस सारखे दिसणार नाही. प्रत्येकाचे केस युनिक असतात. तुमच्या केसांमध्ये पुष्कळ प्रकारचे मिक्स असू शकतात. माझे केस 2C आणि 3A मिक्स आहेत. त्यामुळे तुम्ही जेव्हा दुसऱ्यांचे केस बघता आणि असं इमॅजिन करता की माझे पण केस असे दिसले पाहिजे, प्लीज असं शक्य नाही आहे, कारण आपण सगळे भिन्न लोक आहोत, ठीक आहे. 2 व्यक्ती एकसारख्या नसू शकतात, असू पण शकतात, पण तुमचं एम असलं पाहिजे हेल्दी केस तिच्यासारखे दिसले पाहिजे. असं एम नका ठेवू तुम्ही. माझे केस पण बघून खूप लोक म्हणतात की मला तुझ्यासारखे केस पाहिजे. असं शक्य नाही आहे. तुमचे केस पण सुंदर दिसू शकतात पण ते तुमच्यासारखे दिसतील, माझ्यासारखे नाही दिसणार. प्रत्येकाचे केस वेगवेगळे असतात, ठीक आहे. एनिवे, आता मी तुम्हाला एकदम सोपी भाषेत सांगणार की तुमच्या केसांची काळजी कशी घ्यायची.
ठीक आहे. तर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला समजलं पाहिजे की जर तुमचे केस कुरळे आहेत तर ते कोरडे असणार. सायंटिफिक रिझन आहे, कारण जेव्हा तुमचे केस एकदमच स्ट्रेट आणि सिल्की असतात त्यामुळे जेव्हा पण तुमची जी स्किन म्हणजे स्काल्पची जी स्किन आहे, आपली स्किन तेल सोडते है ना, तेव्हा ते तेल सोडते तेव्हा ते स्ट्रेट केस असतात तेव्हा ते तेल एकदम लगेच खालती येतं, त्यामुळे स्ट्रेट केस असे हेल्दी आणि ऑइली दिसतात. पण ज्यांचे केस कुरळे असतात ना ते तेल खालती नाही पोहोचू शकत, कारण इथेच ते थांबून जातं, कारण कर्ल पॅटर्न असा असतो है ना, त्यामुळे ते खालती नाही येऊ शकत पूर्णपणे, त्यामुळे तुमचे केस कोरडे वाटतात. त्यामुळे तुम्हाला बाहेरून ते मॉइश्चराईज करणं महत्त्वाचं आहे. जर तुमची स्किन कोरडी आहे त्याचा अर्थ असा नाही ना की तुम्ही सॅलॉनमध्ये जाऊन ऑइली स्किन करून येणार, असं नाही आहे. तुम्ही मॉइश्चरायझर लावणार आहे ना, तसंच केसांवर पण तुम्हाला मॉइश्चराईज करण्याची गरज आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे केस ड्राय विंचरणं बंद करा. ठीक आहे. जर तुमचे केस कर्ली आहेत विंचरायची गरज बिलकुल नाही आहे. खूप लोकांना वाटतं की अच्छा सर्क्युलेशन वगैरे कसं होईल. सर्क्युलेशन तुम्ही मसाज देऊन पण घेऊ शकता. जेव्हा तुम्ही केस धुणार आहेत त्याच दिवशी विंचरा, कारण आता बघा, आता माझे केस कर्ली दिसत आहेत है ना, आता मी हे विंचरले तर हे सगळं कर्ल पॅटर्न जाणार आणि माझे केस असे भालू दिसणार. त्यामुळे प्लीज नका विंचरू तुमचे केस कोरडे. ठीक आहे. मी माझे केस फक्त ओले असताना विंचरते कंडिशनर लावल्यावर, कारण तेव्हा सोपी जातं विंचरणं. जर तुम्हाला ओले असताना नसेल विंचरायचे तर तुम्ही केस धुवायच्या आधी जेव्हा तेल लावता तेव्हा तुम्ही विंचरा, कारण तेल लावल्याने पण थोडंसं सोपी जातं विंचरणं. ठीक आहे. तर हे झालं केस विंचरण्याबद्दल. केस धुण्याच्या आधी तुम्ही रात्री तेल लावा, नंतर दुसऱ्या दिवशी शॅम्पूने तुम्ही केस धुवा, आणि शॅम्पू फक्त इथे लावायचा आहे. ठीक आहे. इथे लावण्याची गरज नाही आहे अनलेस तुमचे केस खूपच घाणेरडे झाले आहेत. तुमच्या केसांना इतका शॅम्पू नाहीच लागत, फक्त स्काल्पवर इथेच कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. थोडासा शॅम्पू घ्यायचा आहे, इथे पूर्ण झालं लॅदर की पाणी टाकायचं आहे, आणि जेव्हा तुम्ही पाणी टाकता ते सगळं फेस खालती येणार आपोआप आणि हे केस पण धुतले जाणार. असं एक्स्ट्रा शॅम्पू घेऊन इथे लावायची बिलकुल गरज नाही आहे. ठीक आहे. आणि असं तर बिलकुलच नाही करायचं आहे, खूप डॅमेजिंग आहे तुमच्या केसांसाठी. तर शॅम्पू झाला, नंतर तुम्हाला कंडिशनर लावायचं आहे. तर कंडिशनर लावताना इथून ते इथपर्यंत फोकस करायचं आहे. तुमच्या डोक्यावर म्हणजे स्काल्पवर कंडिशनर लावायची गरज नाही आहे, त्याने इचिंग होऊ शकतं आणि एकदम बिल्डअप होऊ शकतो. त्यामुळे इथे नका लावू तुम्ही कंडिशनर. जस्ट इथून ते इथपर्यंत सगळ्यात जास्त एंड्सवर कॉन्सन्ट्रेट करायचं आहे, कारण मी थोड्या वेळा आधी सांगितलं ना, कारण की तेल नाही पोचत, त्यामुळे हा एंड्स खूप कोरडा राहू शकतो. त्यामुळे इथे सगळ्यात जास्त कंडिशनर लावा आणि पूर्ण केसांमध्ये भरपूर कंडिशनर लावा. खूप लोक एवढंसं घेतात, एवढंसं नाही घ्यायचं आहे. जेवढा तुम्ही शॅम्पू घेतला ना त्याच्यापेक्षा जास्त कंडिशनर वापरा, जेणेकरून पूर्ण केसात तो असं छान बसला पाहिजे आणि एकदम असे गुळगुळीत वाटले पाहिजे केस. ठीक आहे. आणि तो कंडिशनर तुम्ही राहू द्यायचा आहे 10-15 मिनिट. जास्त पण ठेवू शकता, थोडं कमी पण ठेवलं तर चालेल, डिपेंड्स तुम्हाला जे आवडतं ते. आणि याच्यानंतर तुम्हाला केस धुवायचे आहेत, पण संपूर्णपणे धुण्याची गरज नाही आहे. तुम्ही थोडासा कंडिशनर केसांमध्ये राहू दिला तरी चालेल, जेणेकरून तुमचे केस एकदम कोरडे नाही वाटणार. हां, आता याच्यानंतर केस अजून पण कोरडेच असणार, कारण कर्ली केस तसेच असतात. तर आता तुम्हाला लिव्ह इन कंडिशनरची गरज आहे. जसं आपण मॉइश्चरायझर चेहऱ्याला लावतो तसंच आपण लिव्ह इन कंडिशनर केसांना लावतो. तर असे पुष्कळ प्रकार असतात. लिव्ह इन कंडिशनर असतं, लिव्ह इन क्रीम असतं, जेल असतं, मूस असतं. तर एवढं सगळं घेण्याची गरज नाही आहे. लिव्ह इन कंडिशनर काय करतं, जस्ट केस मॉइश्चराईज करतं, बाकी काहीच नाही. लिव्ह इन क्रीम काय करतं, केस मॉइश्चराईज पण करतं आणि थोडंसं असं होल्ड पण देतं, जेणेकरून तुमचे केस जे कर्ली जे आपण मॉइश्चराईज करतो ना ते तसेच राहतील, असे फ्लॅट नाही पडणार. आणि जेल काय असतं, जेल फक्त होल्ड करण्याचं काम करतो. जेल नेहमी मॉइश्चरायझिंग नसतं, असं पण शकतं पण ते एक्सेप्शन आहे. पण जेलचा मुख्य उपयोग म्हणजे हे कर्ल्स होल्ड करणं, आणि मूस पण जेलसारखंच असतं होल्ड करायला. त्यामुळे सध्या मी लिव्ह इन कंडिशनर लावलं आहे ना, आणि त्याने माझे केस असे मॉइश्चराईज झाले. आता ते कर्ल्स तसेच आठवड्याभर ठेवायसाठी जेलची गरज आहे, जेणेकरून ते तसेच राहतील, नाहीतर केस असे फ्लॅट पण होऊ शकतात. जर तुम्हाला घ्यायचे असतील हे प्रोडक्ट्स नक्की वापरा, कारण ऑफकोर्स महत्त्वाचे असतात. तर मी सजेस्ट करेन लिव्ह इन क्रीम वापरा, कारण जर लिव्ह इन कंडिशनर घेतलं तर तुम्हाला जेल पण घ्यावं लागेल. त्याच्यापेक्षा फक्त लिव्ह इन क्रीम वापरा, जेणेकरून दोघांचं काम होऊन जाईल जर तुम्ही एकदम स्टार्ट करत आहात तर. पण जर तुम्हाला हे पण नसेल घ्यायचं, इट्स ओके. आणि तुम्हाला जस्ट एक्सपेरिमेंट करायचं आहे स्टार्टिंगला आहे ना, एकदम खूप सारे प्रोडक्ट्स नका विकत घेऊ. तर मी समजू शकते तुम्हाला सध्या करून नाही घ्यायचं आहे,
त्यामुळे तुम्ही काय करू शकता, तुमचं जे नॉर्मल कंडिशनर आहे ना तेच केसात ठेवा, ठीक आहे. थोडंसं घ्या, केसांना लावा आणि असं स्क्रंच करा असं, जेणेकरून तुमचे केस ॲटलिस्ट फ्रिझी तरी नाही दिसणार. काय कंडिशनरने एकदम तुमचं डिफाईन वगैरे नाही होणार, पण कंडिशनरने ॲटलिस्ट तुमचे केस मॉइश्चराईज राहतील आणि एकदम कोरडे नाही वाटणार, ठीक आहे. तर सुरुवातीला तुम्ही हेच ट्राय करू शकता जर तुम्हाला लिव्ह इन प्रोडक्ट्स नाही घ्यायचे आहेत तर. आणि जेव्हा तुम्ही रेडी आहात लिव्ह इन प्रोडक्ट्स वापरायला तेव्हा तुम्ही लिव्ह इन क्रीम घेऊ शकता. मी प्रॉडक्ट रेकमेंडेशन्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक करेन. आणि जेव्हा तुम्ही ते लिव्ह इन क्रीम लावता धुवायचे नाही आहेत. खूप लोक विचारतात की असे हे सगळं स्टाईल वगैरे कर्ली हेअर रुटीन वापरल्यावर केस धुवायचे का? नाही, लिव्ह इन आहे ना, केसांमध्ये लिव्ह करा, लिव्ह इन. तुम्ही नेक्स्ट टाइम केस धुवाल तेव्हाच धुवायचं, पण तुमच्या नेक्स्ट वॉश पर्यंत केस असेच ठेवायचे काय. आणि तुम्हाला जर माहीत करून घ्यायचं असेल की कसे लावतात प्रॉडक्ट वगैरे, माझ्याकडे पुष्कळ कर्ली केसांचा व्हिडिओ आहेत, एकदम प्लेलिस्टच आहे. ती प्लेलिस्ट पण मी लिंक करेल, तुम्ही सगळे व्हिडिओज बघा, ते इंग्लिशमध्ये आहेत, तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा. पुष्कळ टिप्सचे व्हिडिओ पण आहेत, मी पुष्कळ काही सांगत असते, त्यामुळे ते नक्की बघा. पण हा एकदम तुमच्यासाठी बेसिक व्हिडिओ होता. आय होप तुम्हाला कळलं असेल की कर्ली केसांची काळजी बेसिक कशी घ्यायची. केस विंचरू नका सुकले असताना, मॉइश्चराईज ठेवा, ठीक आहे. तुम्ही असं मास्क वगैरे लावू शकता आठवड्यातून एकदा वगैरे. डीप कंडिशनर्स असतात ज्याने तुमचे केस जास्त सॉफ्ट होतील. पण सध्या तुम्ही जस्ट केस मॉइश्चराईज ठेवणं याच्यावरच फोकस ठेवा. शॅम्पू थोडासाच वापरा, कंडिशनर जास्त वापरा आणि थोडंसं कंडिशनर केसांमध्ये राहू द्या. जर लिव्ह इन प्रोडक्ट्स नसतील वापरत तर. लिव्ह इन प्रोडक्ट्स जर वापरले तर कंडिशनर ठेवायची गरज नाही आहे. आणि जर तुम्ही कंडिशनर केसांमध्ये ठेवला आणि तुम्हाला खूप इचिंग वगैरे होत असेल आणि एकदम असं वेगळंच वाटत असेल तर ते कंडिशनर नका ठेवू तुम्ही केसांमध्ये. कारण पुष्कळ कंडिशनर असे डिझाईन केलेले असतात की केसांमधून धुवायचे, त्यामुळे जेव्हा तुम्ही केसांमध्ये ठेवता तर ते कधी कधी एकदम हेवी वाटू शकतं. जर तुम्हाला असं वाटत असेल तर कंडिशनर केसांमध्ये नका ठेवू, लिव्ह इन कंडिशनर घ्या. सुरुवातीला आय थिंक इट्स फाईन, तुम्ही तुमचं कंडिशनरच वापरा, जेणेकरून तुम्हाला नवीन प्रोडक्ट्स घ्यायची गरज नाही. लोक कर्ली गर्ल मेथड ही पण फॉलो करतात आणि ती खूप स्ट्रिक्ट असते, लाईक सल्फेट फ्री, सिलिकॉन फ्री, खूप सारे प्रकार असतात आणि मला तुम्हाला कन्फ्यूज नाही करायचं आहे. त्यामुळे सध्या तुम्ही जे शॅम्पू आणि कंडिशनर वापरत आहात तेच कंटिन्यू करा. आणि नंतर जेव्हा तुम्हाला सवय होईल कर्ली केसांची आणि थोडी जास्त माहिती होईल तेव्हा तुम्ही वेगवेगळे प्रोडक्ट्स ट्राय करू शकता. असं एकच रूल नाही आहे की या प्रकारच्या केसांमध्ये हाच प्रोडक्ट वापरेल असं नाही आहे. तुम्हाला जे एक्सपेरिमेंट करावं लागेल आणि इंटरनेटवर खूप ब्लॉगर्स असतात, त्यांचे रिव्ह्यूज वगैरे तुम्हाला ऐकावे लागतील आणि ते सगळं तुम्हाला माहीत झाल्यावर नंतर तुम्ही ठरवू शकता की कोणता प्रोडक्ट तुम्हाला वापरायचा आहे. आय होप मी तुम्हाला कन्फ्यूज केलेलं नाही आहे. मी खूप बोलली आहे या व्हिडिओमध्ये आणि थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज मला कॉमेंट्समध्ये सांगा. आणि एकदमच तुम्हाला हेल्पफुल नसेल वाटला तरी पण सांगा प्लीज. आणि प्लीज या व्हिडिओला लाईक करा कारण खूप मदत होते याने. आणि प्लीज सबस्क्राईब करा कारण फ्री आहे आणि मला खूप मदत होते याने. आणि मी नवीन व्हिडिओज टाकत असते दर शनिवारी, मेकअपबद्दल, केसांबद्दल आणि पुष्कळ गोष्टींबद्दल. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा. मला मोटिवेशन मिळतं नवीन व्हिडिओज बनवायला. आणि हा एकदमच असं बिगिनर लेवल होता. जर तुम्हाला अजून हाय लेवलचे व्हिडिओ बघायचे असतील मराठी तर ते पण सांगा कॉमेंट्समध्ये, मी बनवेल. आणि थँक्यू सो मच हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. मी तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटेल. बाय. थोडी ओव्हर ॲक्टिंग झाली ना. कर्ली केसांबद्दल तेव्हा जस्ट एक्स्ट्रा एनर्जी येते माझ्यामध्ये. थोडीशी ओव्हर ॲक्टिंग करते, कारण ही माझी मातृभाषा आहे आणि मी खूप फ्लुएंट आहे याच्यात. बहुतेक करून अगेन मला अशी एक्स्ट्रा एनर्जी येते कारण फ्रिझी इक्वल्स टू, कारण आपण सगळे भिन्न लोक आहोत. तर सुरुवातीला आणि